माझे नाव अथर्व संदीप वरगुडे, इयत्ता 4. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरगुडे वस्ती. आज मी तुम्हाला मदनलाल धिंगरा यांच्याबद्दल 2 शब्द बोलणार आहे. ते तुम्ही ऐकावेत ही माझी नम्र विनंती. हातात असलेल्या पांढऱ्या उंदराकडे मदनलालने पुन्हा एक वार नीट पाहिले. त्याचे पुढचे पाय आणि शेपटी एका दोऱ्याला बांधून पुढ्यातील टेबलावर ठेवले. उंदीर गपगार पडून राहिला. लहानग्या मदनलालने काळा रंग एका बशीत ओतून घेतला. थोडेसे पाणी घेऊन तो नीट कालवला. हातात ब्रश घेऊन तो उंदराला रंगवू लागला. गार स्पर्श होताच उंदराने अंग आक्रसले. आता सुटका होणे अशक्य असल्याचे त्या मुक्या प्राण्याला समजले. तो मुकाट पडून राहिला. मदनलाल काळजीपूर्वक रंग देत होता. पांढरा उंदीर काळा होऊ लागला. इतक्यात मदनलाल साहेब दीप्तमलांचा खणखणीत आवाज घुमला. त्या आवाजामुळे मदनलाल दचकला. त्याच्या हातातून ती बशी निसटली. खडकन करत ती फुटली. काय फोडलेस असे विचारत दीप्तमल मदनलालच्या खोलीत शिरले. कुठे काय ती आपली बशी फुटली? मदनलाल चाचरत म्हणाला. काय करत होतास? काही नाही बापूजी. मग हे काय आहे? हा उंदीर ओला कसा झाला? याला कोणी बांधले? आणि हे टेबल सर्व काय कशाने झाले? गडबडीत पुढे होत मदनलालने उंदराला मुक्त केले. मुक्त होताच उंदराने टुणकन उडी मारून तो उंदीर फरशीवर उतरला. टणाटणा उड्या मारत तो उंदीर निघून गेला. तो जिथे गेला तिथे काळे डाग उमटले होते. ते बघताच दीप्तमल अधिकच चिडले. थँक्यू.